नमस्कार मंडळी, मी संदिती स्वागत करते तुमचं माझ्या चॅनलमध्ये. त्याचं नाव आहे संदितीज फूड ब्लॉग. तर मंडळी, आज आपण पाहत आहोत रक्षाबंधन स्पेशल रेसिपी. याचं नाव आहे नारळाच्या वड्या. तर नारळाच्या वड्या करण्यासाठी आपल्याला जे साहित्य लागणार आहे त्यात आपण पाहूया. इथे आपण 2 वाट्या नारळाचा चव घेतलेला आहे, ओल्या नारळाचा चव. 1 वाटी साखर. 2 वाट्या नारळाचा चव असेल तर त्यासाठी 1 वाटी आपण साखर घेतलेली आहे. तूप घेतलेलं आहे, वेलची पावडर, अर्धी वाटी दूध आणि त्यात थोडीशी मलाई मिक्स केली आहे मी, आणि डेकोरेशन करण्यासाठी बदामाचे काप. तर हा जो आपण 2 वाट्या ओल्या नारळाचा चव घेतलेला आहे हा आपण आता मिक्सरमधून काढणार आहोत. त्याचं कारण असं आहे की आपण जेव्हा खोबरं किसतो किंवा खवतो तेव्हा नारळाचे तुकडे त्याच्यामध्ये पडतात. तर त्या तुकड्यांमुळे आपल्याला जे नारळाच्या वड्या आपण करणार आहोत त्याचं टेक्स्चर बरोबर येत नाही. तर ते स्मूथ टेक्स्चर येण्यासाठी आपण हा चव मिक्सरमधून काढणार आहोत. त्यानंतर आपण ही साखर जी आहे ती पण मिक्सरमधून काढणार आहोत. म्हणजे आपल्याला जेव्हा आपण नारळाच्या वड्या करायला घेऊ तेव्हा पटकन त्या नारळाच्या वड्या होतील, कारण साखर मिक्स व्हायला जास्त वेळ लागणार नाही. इथे आपण ह्या ताटाला तूप लावून हे ताट तयार करून ठेवलेलं आहे. म्हणजे जेव्हा आपण हे सगळं मिश्रण मिक्स करून मिश्रण तयार होईल आणि वड्या थापायला लागतील तेव्हा आपण हे डायरेक्ट याच्यामध्ये वड्या थापू शकतो. तर इथे आपण आता कढई गरम करायला ठेवलेली आहे आणि ह्यात आपण 2 चमचे तूप घालणार आहोत. तर हे तूप आता थोडंसं पातळ झालेलं आहे. ह्याच्यात आपण हा सगळा जो मिक्सरमधून काढलेला तव आहे हा घालणार आहोत. ह्या तुपामध्ये चांगला आपल्याला परतून घ्यायचं आहे. आता हे खोबरं आपण तुपामध्ये चांगलं परतून घेतलेलं आहे 2 मिनिटं. आता ह्यात आपण ही साखर जी आपण मिक्सरमधून काढली होती ती मिक्स करणार आहोत. आणि हे चांगलं आपल्याला परतून घ्यायचं आहे मिश्रण. आता ह्याच्यामध्ये आपण जे अर्धी वाटी दूध घेतलेलं आहे, मला दूध, ते आपण मिक्स करणार आहोत. आणि हे सगळं मिश्रण आपल्याला चांगलं ढवळून घ्यायचं आहे. हे मिश्रण आपण थोडं घट्ट होईपर्यंत परतत राहायचं आहे. तर आता हे मिश्रण घट्ट झालेलं आहे आणि आपल्याला एवढाच घट्टपणा हवा आहे. हे काही मिश्रण चिकटत नाहीये कढईला. आता हे मिश्रण आपण तूप लावलेल्या ताटामध्ये घेणार आहोत. आता आपण याच्या वड्या पाडून घेतलेल्या आहेत. हे मिश्रण थोडं थंड होऊन द्यायचं आपल्याला, आणि थंड झाल्यानंतर मग ह्याच्या वड्या तयार झाल्या नारळाच्या. तर ह्या आपल्या नारळाच्या वड्या करून तयार आहेत. मंडळी, जर माझी रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर माझ्या चॅनलला प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.